नमस्कार मित्रांनो, आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण जनरली निफ्टी 50 तथा सेन्सेक्स चार्ट अनालिसिस व ऑप्शन चेन अनालिसिस जे करत असतो आणि त्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करत असतो की इंट्राडे मध्ये म्हणजे आज जसं मंगळवार 19 ऑगस्ट आहे, आजच्या दिवसामध्ये कोण कंट्रोलमध्ये होतं, कुठल्या लोकेशनला ऑप्शन चेन मध्ये कशा पद्धतीने पोझिशन्स बनल्यात आणि त्याचा इम्पॅक्ट जो आहे आगामी म्हणजे बुधवारी 20 ऑगस्टच्या दिवशी काय होऊ शकतो ते वन बाय वन ह्या व्हिडिओला आपण नक्की बघूया. व्हिडिओ जो आहे तो साधारण नेहमीप्रमाणे 9 ते 10 मिनिटाचा होणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि याच्यामध्ये एक समजून घेण्याचा प्रयत्न करा की सप्लाय आणि डिमांड झोन्स वेगवेगळ्या इंडायसेस वरती कशा पद्धतीने घेतला जाऊ शकतो आणि त्याचा विनियोग त्याचा उपयोग जो आहे तो आपल्याला ओव्हरऑल कसा करता येईल. तर सुरुवात जी आहे ती निफ्टी 50 पासून बघण्याचा प्रयत्न आहे. जसं की आपण ऑलरेडी बघितलंय निफ्टी 50 मध्ये वीकली ट्रेंड लाईन ज्यावेळेस ब्रेकआउट ज्यावेळेस होतंय आणि ते होल्ड ऑन होणं सुद्धा अतिशय महत्वाचं आहे. कारण ते होल्ड जर होतंय तर त्याचा अर्थ असा आहे की तिथं प्राइस मध्ये जी स्ट्रेंथ जी आहे ती व्यवस्थित टिकते आणि त्या स्ट्रेंथचा उपयोग विनियोग जो आहे तो चांगल्या पद्धतीने आपल्याला बनताना तिथं दिसतोय. हे एक महत्वाचा फॅक्टर, एक पॅरामीटर जो आहे तो जनरली क्रिएट होणं अतिशय गरजेचं असतं. तर जनरली कालच्या गॅपअपमुळे आज एक स्ट्रॉंगर पद्धतीने प्राइस जी आहे ती होल्ड ऑन करणं गरजेचं होतं. आणि दुसरं महत्वाचं, ऑगस्ट महिन्याची कॅन्डल जी आहे मंथली टाइम फ्रेमवरती होते, त्यामध्ये सद्य स्थितीमध्ये हे लक्षात येत आहे की ह्या मंथचा जो लो आहे तो 24,337 आहे, त्याच्यापासून एक चांगल्या पद्धतीची बाईंग जी आहे ती क्रिएट होताना दिसते. दुसरं महत्वाचं म्हणजे डेली टाइम फ्रेम मध्ये कालचं जे कॅन्डल स्टिक जे बनलेलं होतं, जे की एक शूटिंग स्टार वाला कॅन्डल होतं, त्यामध्ये जनरली एक हाय पासून रिजेक्शन होताना दिसलं. किंबहुना कालच्या दिवसाच्या लोच्या खाली जर असते तर आपल्याला काहीतरी आजचा जो रिझल्ट जो आहे तो वेगळा दिसला असता. परंतु किंमत सुरुवातीपासून एक अप होल्ड झाली आणि तिकडनं एक मूव्ह करत जवळजवळ अधिक 100 पॉईंटनी आज जे आहे पॉझिटिव्ह साईडला तेजीवाल्यांच्या साईडमध्ये क्लोज होताना दिसते. सद्य स्थितीमध्ये वरच्या बाजूला 25,000 एक स्ट्रॉंगेस्ट रेजिस्टन्स आहे आणि येणाऱ्या गुरुवारी म्हणजे 21 ऑगस्टच्या एक्सपायरीच्या हिशोबाने आपण तर काल ऑप्शन चेन बघितली होती आणि व्हिडिओच्या शेवटी आपण ऑप्शन चेन परत एकदा बघूयात, तिथं आपल्या लक्षात येऊन जाईल. म्हणजे आता सद्य स्थितीला बुल जे आहेत ते तेजीच्याच प्रयत्नामध्ये आहेत आणि ते एनी हाऊ कंडिशन आपल्याला होतं दिसतात. आणि दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं तर मार्केट आता एक सध्या चांगल्या सप्लाय झोन पाशी, रेजिस्टन्स झोन पाशी आहे आणि त्याच्यामुळेच आपल्याला एक इनसाइड कॅन्डलचं फॉर्मेशन होतं दिसतंय. ज्यांना कोणाला नवीन लोक जे आहेत त्यांना माहित नाही व्हॉट इज इनसाइड कॅन्डल, तर जसं आपण ह्या पर्टिक्युलर बेसच्या आसपास जर बघितलं तर एक लागोलाग 4 ते 5 कॅन्डल जे आहेत ते इनसाइड होताना दिसल्या होत्या. तुम्ही निफ्टी बँकचा चार्ट जो आहे तो बघू शकता, त्यामध्ये इनसाइडर कॅन्डल्स कशा असतात त्याच्याबद्दल तुम्हाला आयडिया येऊन जाईल. तर आजच्या दिवसभरामध्ये प्राइस ऍक्शन कशी झाली ते आता आपण एकदा व्यवस्थितरित्या बघून घेऊया. तर आजच्या दिवसभरामध्ये जर तुम्ही प्राइस ऍक्शन जर बघितली तर सुरुवातीला एक लक्षात ठेवणं गरजेचं आहे की पाठीमागच्या दिवसाचा हाय व लो कुठं आहे हे आपल्याला अंदाज येणं गरजेचं आहे. जसं की मी इथं आडवी रेषा हॉरिझॉन्टल लाईन काढली जी की कालच्या दिवसाचा उच्चांक 25,022च्या आसपास होता आणि कालच्या दिवसाचा निच्चांक जो होता तो ऑलमोस्ट 24,840च्या आसपास होता आणि त्याच्याच इन बिटवीन त्याच रेंजमध्ये मार्केट आज ओपन झालं. म्हणजेच कालच्या रेजिस्टन्सच्या आसपास ओपन झाल्यानंतर तिकडनं एक फॉल झाला. प्रिव्हियस डेच्या क्लोजिंगच्या आसपास त्याने ऑर्डर ज्या आहेत, ज्या पेंडिंग ऑर्डर ज्या आहेत किंवा ते गॅप फिलिंग जे आपण म्हणतो त्या गॅप फिलिंगला घेतलं आणि तिकडनं एक वन वे रॅली जी आहे ती आपल्याला करताना किंबहुना कालचा जो उच्चांक जो होता त्या उच्चांकाच्या झोनकडे म्हणजे ऑलमोस्ट दिवसाचा 24,880 पासून दिवसाचा जो हाय जो झाला तो 25,012च्या आसपास झाला. ती रिकव्हरी जी 131 पॉईंटच्या आसपास बनताना आपल्याला दिसली. इन बिटवीन दुपारून साधारण 1:15 नंतर एक सेल अप आला ज्यामध्ये ॲमेच्युअर लोकांना म्हणजे फ्रेश लोकांना जे शॉर्ट साईड साठी बोलवण्यात आलं आणि परत एकदा रिकव्हरी करून पुन्हा जिथं दिवसाच्या उच्चांकाच्या आसपास 60 पॉईंटची रिकव्हरी आपल्याला साधारण 2 ते 3:15च्या आसपास जे ते बांधताना दिसलं. मग ह्यामध्ये एक महत्वाचा मुद्दा आहे, कालचा ट्रेंड इथं जर तुम्ही जर बघितला तर एक आपल्याला गॅप अप टू सोल्ड इन टू होता दिसला आणि ते चॅनल सुद्धा आपण समजून घेतलं होतं की बाबा ह्या पर्टिक्युलर चॅनलमध्ये प्राइस जी आहे ती मूव्ह होऊ राहिली. त्या चॅनलमध्ये आपल्याला इक्वल लोज
इथं फॉर्मेशन होताना दिसलं आणि त्याच इक्वल लोजला प्राइसने जसं की ह्या चॅनलच्या बाहेर किंमत आली, प्राइस आली, तिकडनं एक चांगल्या पद्धतीचा मूव जो होतो होताना दिसला. म्हणजे या चार्टवरनं आपल्याला काय लक्षात येतंय, या चार्टवरनं इथं सद्य स्थितीमध्ये ही तरी गोष्ट लक्षात येते की 25,000चा जो झोन जो आहे आता सद्य स्थितीमध्ये बियर्स किंवा मंदीवाले जे आहेत ते इतक्या साध्या सरळ पद्धतीने जे ते किमतीला प्राइसला जे वरती जाताना दिसत नाहीये. खालच्या बाजूला जो की कालचा म्हणजेच 18 ऑगस्टचा जो लो होता तो झोन जो होतो एक महत्वाचा रोल आपल्याला तिथं प्ले करताना दिसतंय. आणि एक डिसिजिव्ह मूव्ह होण्याकरता सगळ्यात महत्वाचा मुद्दा यामध्ये जर डिसिजिव्ह मूव्ह जर यायची आहे तर ती डिसिजिव्ह मूव्ह जी आहे ती 25,000च्या वरती इंट्राडेची ज्यावेळेस डेली कॅन्डल क्लोज करेल त्यानंतरच एक चांगल्या प्रकारचं मोमेंटम जे आहे ते आपल्याला जनरली होताना दिसेल. याच सिस्टीमला आपण जर 5 मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये बघितलं तर तिकडनं सुद्धा एक अंदाज येऊन जाईल आणि इथं जी कॅन्डलची जी स्ट्रेंथ जी आहे किंवा सॉलिडनेस जी आहे ती सुद्धा आपल्याला इथं आयडिया येऊन जाईल की जेव्हा केव्हा त्याने चॅनलच्या बाहेर निघाला थ्रू आउट द 2 वाजूपर्यंत त्याने ते या सिम्पलच्या ट्रेंड लाईनला जे ते फॉलो करताना दिसला आणि जो प्राइस ऍक्शनचा जो सिक्वेन्स जो होता तो हायर लोचा होताना दिसला. इथं तो जो ब्रेकडाऊन जो आहे तो जनरली क्रिएट झाला आणि तिकडनं ब्रेकडाऊन झाल्यानंतर पुन्हा एक पुशबॅक किंवा पुलबॅक जो आहे तो 60 पॉईंटचा जसं मी सुरुवातीला सांगितलं त्या पद्धतीने आपल्याला होताना दिसलं. तर निफ्टी 50 मध्ये एक्सपायरी येणार आहे गुरुवारची जी की 21 ऑगस्टची आहे. त्या 21 ऑगस्टच्या हिशोबाने इथं जर आपण फ्युचर जर बघितलं तर 25,036च्या आसपास आहे स्पॉट, 24,980च्या आसपास आपल्याला इथं बनताना दिसतोय. तर इथं जर आपण ओपन इंटरेस्ट जर कन्सिडर जर करायचं झालं तर सद्य स्थितीला 25,000 एक कीन लेवल आहे की जिथं सध्या 125 लाखाच्या आसपास जे टोटल ओपन इंटरेस्ट आहे आणि चेंज इन ओपन इंटरेस्ट मध्ये आपल्याला लक्षात येते जवळजवळ 17% आसपास इथं चेंजेस आहे. आणि हे जे ओपन इंटरेस्ट बिल्डअप झालंय ते ऑलमोस्ट सेकंड हायेस्ट जर आपण बिल्डअप जर बघितलं तर ते 90 लाखांच्या आसपास आपल्याला दिसतंय जे की 16.70च्या आसपास ओपन इंटरेस्ट होताना दिसतात. म्हणजे 2 रेजिस्टन्सेस सध्या तरी गुरुवार 21 ऑगस्टच्या एक्सपायरीच्या हिशोबाने दिसतात ज्याच्यामध्ये 25,000 एक लेवल महत्वाची दिसते आणि दुसरी जी लेवल जी आहे ती 25,200च्या आसपास दिसते. दुसरं जर पुट साईडला जर बघितलं तर पुट साईडला आपल्याला सगळीकडे जे आहे ते ओपन इंटरेस्ट ओव्हर टू ऑल आपल्याला दिसेल की इथे सगळ्यात जास्त ओपन इंटरेस्ट जे ते अगदी 25,000च्या स्ट्राईक पर्यंत होताना दिसतंय आणि ते प्रीमियम मध्ये जर चेंज जर आपण बघितलं तर सर्व काही ते वजा मध्ये आपल्याला जाताना दिसतंय. 25,000च्या स्ट्राईकला जवळजवळ 108 लाखाच्या आसपास जे तो टोटल ओपन इंटरेस्ट आपल्याला ऍट द मनी इन द मनीच्या आसपास आपण म्हणूयात तिथं आपल्याला ओपन इंटरेस्ट दिसतो. आणि हा जो आहे तो बिल्टअप खालच्या स्ट्राईक्स कडे म्हणजे 24,800, 24,700, इव्हन 24,500 या सर्व स्ट्राईक कडे आपल्याला तिथं बांधताना दिसतोय. म्हणजे एक ओव्हरऑल टेक्स्चर जो आहे एक रायटिंग वाला टेक्स्चर इथं झालाय. आणि प्रीमियम मध्ये सध्या आजच्या दिवसभरामध्ये आपण जर ओटीएम स्ट्राईक जर बघितल्या कॉल साईडच्या किंवा पुट साईडच्या या दोन्ही बाजूला जो आहे तो प्रीमियम मध्ये बदलाव आपल्याला निगेटिव्ह साईड मध्ये दिसतोय. म्हणजे एक गोष्ट इथे लक्षात येते की एक्सपायरीला आता सध्या स्थितीमध्ये तरी 2 दिवस बाकी आहेत आणि ह्या 2 दिवसामध्ये ओव्हरऑल जे मोमेंटम जे बिल्डअप जे होऊ शकतं ते आपण बघणं गरजेचं आहे. आणि तत्पूर्वी आपल्याला एक कॅन्डलस्टिक्स बद्दल मूलभूत ज्ञान सुद्धा असणं गरजेचं आहे कारण त्यावरून आपल्याला आयडिया येते की प्राइस मध्ये काय बिहेवियर जे आहे ते होतंय डेली टाइम फ्रेमच्या हिशोबाने. इथे एक गोष्ट लक्षात व्यवस्थित येते की एक इनसाइड वाला जे ते कॅन्डल होतात दिसतंय. दुसरा महत्वाचा मुद्दा आहे जर मार्केट ह्या गॅप फिलिंगच्या दिशेमध्ये जर येण्याचा प्रयत्न करताय तर त्याच्यामध्ये पहिला जो ट्रिगर जो राहणार आहे तो हा वाला असणार आहे. लाईव्ह मार्केटमध्ये तुम्ही ते बघणार असाल. बट ह्या झोनच्या आसपास जे ते बुल्स काय कनेक्शन घेतात काय ते अंडरस्टँडिंग करतात त्याकडे व्यवस्थित लक्ष द्या आणि त्यानुसार तुमचं इन्फॉर्म ट्रेडिंग डिसिजन जे ते घेण्याचा तिथं प्रयत्न करा. हे सर्व काही लेवल्स आपण फक्त एक एज्युकेशनल पर्पजच्या हिशोबाने तिथं बघतोय. सिमिलरली जर सेन्सेक्स जर बघितलं तर सेन्सेक्सचं थोडंसं ऑड ऑफ द डे सेम आपल्याला तिथं गोष्ट दिसेल. सेन्सेक्स मध्ये 4 आवर टाइम फ्रेम मध्ये आपण त्याचा व्यवस्थितरित्या अनालिसिस करूयात. तर 4 आवर टाइम फ्रेम मध्ये सेन्सेक्स मध्ये एक लक्षात येत आहे की ओव्हरऑल त्याने ट्रेंडचा जो आहे तो एक ब्रेकआउट जो आहे ट्रेंड लाईनचा जी 4 तासाची ट्रेंड लाईन आहे त्याचा ब्रेकआउट त्याने दिलाय आणि मेजर जो सप्लाय झोन जो त्याच्यासाठी आहे तो 82,200च्या आसपास आहे आणि त्याच्यावरती जर क्लोजिंग जर आपल्याला जनरली येते तर नेक्स्ट जो रेजिस्टन्स जो होतो 83,800च्या आसपास आहे. तर जनरली इथं एक लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट जी आहे ती जे गॅप जो क्रिएट झालेला आहे तो 80,619च्या आसपास आहे. तो एक महत्वाचा
किन रोल प्ले करणारा झोन आहे आणि जनरली जिथं कुठं गॅप जे तयार होतात, जसं खालच्या बाजूला आपण इथं माहिती की 80,700 मार्केटने 14 ऑगस्टच्या दिवशी क्लोज केलं होतं आणि डायरेक्टली गॅप ओपन केलंय 81,287 ला. म्हणजे हा एक इथं जर किंमत येते तर बाहेरचं रिएक्शन काय आहे ते बघा. सिमिलरली इथं जर तुम्ही बघितलात तर 82,169च्या आसपास मार्केटने क्लोज दिलं होतं आणि डायरेक्टली नेक्स्ट डे गॅप डाऊन जे येते 82,065 वरनं डायरेक्टली आपल्याला फॉलोअप जो येतो 80,717च्या आसपास बनताना दिसतंय. म्हणजे ट्रेडिंग रेंज जी आहे स्मार्ट प्लेअरच्या हिशोबाने ती ट्रेडिंग रेंज जी आहे ती इथं सेट आहे. खालच्या बाजूला 80,619च्या आसपास बायर्स काय करतात आणि वरच्या बाजूला 80,200 प्लस मायनस 50 पॉईंटचं कन्सिडरेशन करा. त्याच्या आसपास सेलच काय करतात त्यावरनं तुम्हाला व्यवस्थितरित्या जी आयडिया जी ती येईल. घाई गडबड करून कुठल्याही गोष्टी करून त्यामध्ये काही आउटकम जो होतो नक्की भेटणार नाहीये. ओव्हरऑल हायर टाइम फ्रेम मध्ये प्रिसाईज सिग्नल जे ते आपल्याला लक्षात येऊन जातात आणि आजचं जर ओव्हरऑल प्राइस ऍक्शनचं जर बिहेवियर जर आपण बघितलं तर सेम निफ्टीमध्ये जे आपल्याला दिसत होतं सेम प्रकारचं प्राइस इंटरप्रिटेशन जे आहे. सेन्सेक्सच्या आज एक्सपायरी होती त्या एक्सपायरी मध्ये जे जनरली होता दिसलं एक नजदीकी तीव्र ट्रेंड लाईन होती आणि दुसरी जी ती थोडीशी सॉफ्ट ट्रेंड लाईन होती. त्या ट्रेंड लाईनच्या आसपास किंमत गेल्यानंतर तिथनं पुन्हा एकदा बाउन्स बॅक करताना दिसला. आणि दुसरं महत्वाचा जो कालचा जो ट्रेंड जो होता किंवा तो किंबहुना जो चॅनल जो होता तो चॅनलचा ब्रेकआउट ऑलरेडी मॉर्निंग मध्ये त्याने केला होता. थोडेसे हिकअप जर सकाळी मॉर्निंग मध्ये प्राइसने दिले होते आणि त्यानंतर मोमेंटम जे आहे ते आपल्याला जनरली होताना दिसतं. या प्राइस चार्टला बघून आपल्याला हे लक्षात येते की 82,000च्या वरती जर इंट्राडे जर क्लोजिंग जर व्यवस्थित जर येत आहे तर त्याकडनं आउटकम जे आहे ते चांगल्या पद्धतीने होताना दिसेल. दुसरा महत्वाचा मुद्दा इथे आपल्याला लक्षात ठेवण्यासारखा आहे की सेन्सेक्स च्या बाबतीमध्ये की ऑप्शन चेन्स मध्ये काय बिल्डअप झालेलं आहे. तर कॉल साइड मध्ये कुठं सगळ्यात जास्त ओपन इंटरेस्ट आहे तिथं कुठं रायटरच्या पोझिशन्स आहेत नेक्स्ट एक्सपायरीच्या हिशोबाने ते बघूयात. स्पॉट आणि सेन्सेक्सच्या फ्युचरमध्ये ऑलमोस्ट इथं 200 पॉईंटचा आपल्याला डिफरन्स दिसतो. म्हणजे प्रीमियम वरती चाललंय बुलिशनेस जे त्या अंडरलिंग मध्ये होताना दिसतंय. तर 81,600ला ऍट द मनी आपण सेन्सेक्सच्या बाबतीत आहोत आणि सगळ्यात जास्त ओपन इंटरेस्ट जो सध्या स्थितीमध्ये दिसतोय तो 81,700च्या स्ट्राईकला दिसतोय जिथं 79 लाखांच्या आसपास टोटल ओपन इंटरेस्ट आहे. प्रीमियम मध्ये जो चेंज इन ओपन इंटरेस्ट जो आहे तो 910%चं ऍडिशन आपल्याला होताना दिसतंय. आणि ह्याबरोबरच जो सेकंड हायेस्ट जो ओपन इंटरेस्ट कन्सिडरेशन जर करायचं झालं तर तो 25.27 लाखाचा 81,800च्या आसपास म्हणजे सेकंड रेजिस्टन्स तिथं आहे. म्हणजे नियरच आपण रेजिस्टन्स झोन आहोत. स्मार्ट मनी त्यांच्या पोझिशन जे आहे ते ह्या झोनच्या आसपास बिल्डअप करताना दिसत आहेत आणि त्याचा फॉलोअप त्याचा गोष्टीचं चेक करणं गरजेचं आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा इकडे जर फूट साईडमध्ये जर बघितलं तर फूटमध्ये तर प्रीमियम जर आपण इथं बघितलं तर सगळे बाजार साईडमध्ये दिसत आहेत म्हणजे त्यांच्या दिशेमध्ये जात नाहीये मार्केट. बट इथं जर रायटिंग जर बघितली पुट रायटिंग जी की 81,800ला जवळजवळ 80 लाखाच्या आसपास म्हणजे इक्विलिब्रियम आहे. आणि ही जी रायटिंग जी आहे आउट ऑफ द मनी पुट्स पर्यंत जवळजवळ 81,000 पर्यंत जी रायटिंग होताना दिसते. 81,500ला जवळजवळ 39.5 लाखच्या आसपास टोटल ओपन इंटरेस्ट आहे. इन द मनी पुट्स मध्ये जवळजवळ 82,000च्या स्ट्राईकला जवळजवळ 1.5 लाख आहे आणि नेक्स्ट सेकंड हायेस्ट जे आहे ते 23,51,000च्या आसपास आहे. म्हणजे इथं स्मार्ट मनीच्या हिशोबाने जर कन्सिडरेशन करायचं जर झालं तर 81,800 एक थ्रीशोल्ड लेवल आपल्याला बनताना दिसते. आणि दुसरी जी लेवल जी आहे ती 81,500 म्हणजे येणाऱ्या दिवसामध्ये एक प्राइसचं कॉम्प्रेशन जे आहे एक टाईट रेंज जी ती होताना दिसू शकते. बट यामध्ये डेली क्लोज आयदर 82,000च्या वरती जर होतो तो एक महत्वपूर्ण राहील आणि 81,500च्या खाली जर होईल तर तो एक महत्वपूर्ण राहील. त्यामध्ये सर्व काही चेंजेस जे आहे ते आपल्याला होताना दिसू शकतात आणि त्या गोष्टीला लक्ष देणं सगळ्यात महत्वाचं राहणार आहे. आणि या छोट्या गोष्टी तुमच्या बरोबर ज्या आहेत ते डिस्कस आउट जे आहेत ते केलेले आहेत. तर कसा वाटतो तुम्हाला व्हिडिओ, कसा वाटतंय आपला ओव्हरऑल प्राइस ऍक्शनचा मागोवा जो की आज मंगळवार 19 ऑगस्टच्या दिवशी निफ्टी तथा सेन्सेक्स मध्ये झालाय त्याबद्दल आपण इथे डिस्कशन केलं होतं. तो जनरली ऑप्शन चेनला सुद्धा महत्वपूर्ण लक्ष द्या आणि त्याबरोबरच गॅप जे आहेत कारण आता न्यूज ड्रिव्हन मार्केट आहे ह्या गॅप्सला सुद्धा तिथं लक्ष देण्याचा प्रयत्न करा. कारण त्यावरनं तुम्हाला आयडिया येऊन जाईल की नेमकं मार्केट काय सांगण्याचा प्रयत्न करते आणि त्या माध्यमातून आपण काय तिथं गोष्टी ज्या आहेत ते करू शकतो. तो ओव्हरऑल कसा वाटतोय तुम्हाला व्हिडिओच्या कमेंट बॉक्स मध्ये कमेंट करा. आणि या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. याबरोबरच जर तुम्हाला ट्रेडिंग आणि डीमॅट खातं ज्याच्यामध्ये फ्री म्युच्युअल फंड मध्ये गुंतवणूक कुठलंही कमिशन नाही आणि फ्री डिलिव्हरी ट्रेडिंग जर करायची आहे तर त्याची लिंक जी आहे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे. त्या ट्रेडिंग लिंकद्वारे तुम्ही ट्रेडिंग आणि डीमॅट खातं जे खोलू शकता. धन्यवाद.